विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। कालच्या सगळ्याच व्हिडिओला तुमच्याकडून छान प्रतिसाद मिळाला आणि शिवजयंतीचा जो व्हिडिओ होता ना, लक्षात घ्या, त्याच्या खालचे प्रत्येक कमेंट मी वाचून काढलाय आणि मला इथं पण जाणीव झालेली आहे की मी एकटा नाही आहे, आपण सगळेच लक्षात घ्या, इथं कुठली जात येणार नाही मध्ये, कुठला धर्म नाही आहे, सगळ्यांच्याच मनात प्रचंड प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी। ओके, हे तर काल कळालंच आपल्याला, एकही त्याच्यावरती ना असं डिसलाईक नव्हतं, लक्षात घ्या, सगळे लाईक होते, लक्षात घ्या। धन्यवाद, तुमचे मनापासून आभार। आता महत्त्वाचं काय, प्रत्येक व्हिडिओला प्रतिसाद मिळतोय म्हणजे माझी पण जबाबदारी वाढलेलीच आहे, लक्षात घ्या। मग मी तुम्हाला काय प्रोव्हाइड करू शकतो? पहिली गोष्ट, एका मुलानं मला विचारला होता डाऊट की सर कॉलेज सुरू झालेले आहेत, म्हणजे प्रॅक्टिकल्स आहेत, मग सबमिशन आलं, कॉलेजमधल्या एक्झाम्स, आता याच्या पुढे प्रश्नचिन्ह आहे, कॉलेजमध्ये अजून कुठलीच एक्झाम ह्या वर्षी झालेली नाहीये ऑफलाईन, बरं का, लक्षात घ्या, युनिट टेस्ट सुद्धा नाही, म्हणजे साताऱ्यातली गोष्ट मी सांगतोय तुम्हाला। मग कोणत्या? ऑनलाईन एक्झाम, त्या कशा झाल्यात तुम्हाला पण माहित नाही, माहित आहे म्हणजे एक्झाम नाही झाल्या, बरं का बाळांनो। बरं, ऑफलाईन क्लासेस सुरू झालेत, आता मी पण त्यातीलच एक आहे, माझे पण ऑफलाईन क्लासेस आहेत। एक लक्षात घ्या, या कोविडमुळे प्रत्येक जण अडचणीत होता, लक्षात घ्या, प्रत्येक जण, म्हणजे साताऱ्यातली पण परिस्थिती फारशी वेगळी नाहीये। आता कुठं कोचिंग क्लासेस सुरू झालेत महिना दोन महिने, तोपर्यंत पुन्हा लॉकडाऊनच्या न्यूज येत आहेत। बरं, जाऊ दे, तो मुद्दा वेगळा आहे, पण महत्त्वाचं काय, काही शहरात, बऱ्याचशा शहरात ऑफलाईन क्लासेस सुरू झालेत, म्हणजे तिथले लेक्चर्स आले, पुन्हा तिथला होमवर्क येणार, तिथं पण टेस्ट होणार आहेत, म्हणजे तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी आता मॅनेज कराव्या लागतात। प्लस जेव्हा हे ऑफलाईन क्लासेस सुरू नव्हते तेव्हा बऱ्याच जणांनी ऑनलाईन क्लासेस सुद्धा घेतले होते, म्हणजे बऱ्याच जणांचं इम्पल्स बॅच तर आहेच, लक्षात घ्या। मग त्याचे पुन्हा 3-4 तास, मग हे मॅनेज कसं करायचं? मग त्यांना हवा आहे डेली स्टडी प्लॅन। ओके, मग मी सांगतो, लक्षात घ्या, म्हणजे आज दिवसभराचे माझे व्हिडिओ ऑलरेडी तयार आहेत, लक्षात घ्या, तुम्हाला दिवसभरात मिळणार आहेत। मला एक सांगा ना, सजेस्ट करा ना की तुम्हाला कोणत्या वेळेत व्हिडिओ हवे आहेत। मी बघतो ना, आता काल मी पॅरलल ॲक्सेस थेरम घेतलं, बऱ्याच मुलांनी विचारलं होतं, पण त्याला म्हणा एवढे व्ह्यूज आले नाही आहेत, पण रात्री संध्याकाळी मी जेव्हा बायनॉमियलचा व्हिडिओ अपलोड केला की एका तासातच त्याचे व्ह्यूज 1000 क्रॉस झाले होते। ओके, मग याचा अर्थ वेळ चुकते। मला सांगा ना, तुम्हाला एवढ्या तुमच्या व्यापातून तुम्ही केव्हा फ्री असतात? मग संध्याकाळचे व्हिडिओ हवे आहेत का? पण रात्री 9-10ला व्हिडिओ अपलोड केला, तिथं पण व्ह्यूज होत नाही आहेत, लक्षात घ्या। व्ह्यूजशी मतलब नाही आहे, लक्षात घ्या। मला मानवायचं काय, तुमचा वेळ कुठला योग्य ठरेल? सकाळी 8-9 वाजता तर व्हिडिओ मिळतील तुम्हाला, 8-9-10च्या दरम्यान व्हिडिओ मिळतील, कारण दिवसभरात मला ना 4-5-6 अगदी 8-9 व्हिडिओज तुम्हाला द्यायचे आहेत। गेल्या वर्षीच्या बॅचच्या मुलांना माहिती आहे, सीईटीच्या वेळेस मी रोज 8-9 व्हिडिओ अपलोड करत होतो, इम्पॉर्टंट कन्सेप्ट म्हणून, आणि मुलांना त्याचा फायदा झालेला होता। तसं तुम्हाला मदत करायला मी तयारच आहे, लक्षात घ्या। आता मेन पॉईंट काय, चला आजचं शेड्यूल बघूया आपण। तर आज मी तुम्हाला बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा तिसरा पार्ट प्रोव्हाइड करणार आहे। मग ऑलरेडी 2 पार्टची लिंक मी आत्ता डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतोय, ते तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे आजचा तिसरा व्हिडिओ बघायला पण तुम्हाला ते बरं पडेल, ठीक आहे। बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, त्याच्यानंतर मी सांगू का, रोटेशनल डायनामिक्समध्ये टॉर्क इक्वल्स टू आय अल्फा, कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू हाफ आय ओमेगा स्क्वेअर, अँग्युलर मोमेंटम इक्वल्स टू आय ओमेगा, हे 3 एक्सप्रेशनचा व्हिडिओ माझा तयार आहे, तुम्हाला मिळेल आज। 10 ते 15 मिनिटाची प्रत्येक व्हिडिओ असणार आहे, अतिशय कमी वेळेत तुमच्या मोठ्या मोठ्या कन्सेप्ट मी क्लिअर करतो, लक्षात घ्या, मग तुमचा वेळ वाचेलच ना। ओके, म्हणजे माझं म्हणणं काय, आता हे 2 व्हिडिओ झाले, आता सगळ्यांची डिमांड आहे की इम्पॉर्टंट क्वेश्चन्स द्या, त्यामुळे दुपारी तुम्हाला सोल्युशनचे इम्पॉर्टंट क्वेश्चनचा एक व्हिडिओ मिळेल तुम्हाला। ओके, मग हे झाले, मी आज 3 व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे दिवसभरात, म्हणूया आपण दिवसभरात हे 3 व्हिडिओज तुम्हाला दिले जातील, हे लक्षात घ्या। ओके, आता मेन पॉइंट काय मला सांगायचं आहे, पण क्लिअरली लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही एखादा केमिस्ट्रीचा टॉपिक करता तेव्हा न्यूमेरिकल्स तर करावे लागतील, सेक्शन 1चा आहे तर मी तुम्हाला सांगतो की डिस्क्रिप्शनमध्ये मी एक व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करतोय की ज्याच्यात मी युनिट कन्व्हर्जन आणि लॉग टेबलचं कॅल्क्युलेशन शिकवलंय। मग हा व्हिडिओ 11th स्टँडर्डच्या मुलांसाठी तर खूप इम्पॉर्टंट आहे, पण बाळांनो आपल्यासाठी पण आहे। जर नसतील युनिट कन्व्हर्जन परफेक्ट जमत तर एक 20 मिनिटाचा वेळ द्या, नाही लॉग टेबल जमत तर एक निदान 15-20 मिनिटाचा वेळ द्या, अगदी कॅरेक्टरिस्टिक्स बघण्यापासून सगळं मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलंय। म्हणजे हे 2 व्हिडिओ, हा एक व्हिडिओ,
हे 3 व्हिडिओ एवढं तुम्हाला आज मिळणार आहे. ओके, पण मी तुम्हाला अजून सांगतो काय ते लक्षात घ्या बरं का. आता हा व्हिडिओ 10 वाजेपर्यंत मिळेपर्यंत हे व्हिडिओ तर डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड केलेत, याचे पहिले 2 पार्ट केलेत, अगदी 10 मिनिटाचा आहे. मी काय म्हणतोय, माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही 1 तास वेळ द्या. कसं मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. आता हा 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण हे 3 क्वेश्चन्स करायला तुम्हाला पुन्हा वेळ लागेल ना, पण ते करणं गरजेचं आहे. 2-3 दिवसापूर्वी ना मी तुम्हाला एक सांगितलेलं स्ट्रॅटेजी रिव्हिजन, म्हणजे तुम्ही प्रत्येक व्हिडिओ तुमच्याकडे असणार आहे. जेव्हा तुम्हाला ना म्हणजे बघा, रोटेशनल डायनामिक्सचं मी एक 1 शॉर्ट लेक्चर घेतलं, 1.5 तासाचं लेक्चर आहे लक्षात घ्या, पण पुन्हा त्यात पाहिजे तो पॉईंट शोधण्यासाठी वेळ जातोय. त्यावेळेस मी प्रत्येक टॉपिकमधले सेपरेट व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करतो. ओके, पण तुम्हाला मगाशी सांगितलंय बरं का की एक तर तुमचं कन्व्हिनियंट टायमिंग कुठलं आहे ते मला सांगा कॉमेंटमध्ये. ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब तर तुम्ही केलेलं असणारच आहे लक्षात घ्या, पण मित्रांना पण सबस्क्राईब करायला सांगा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, हे लक्षात घ्या. बरं, हे तुम्हाला मिळतंय. आता महत्त्वाचं काय माहितीये का, समजून घ्या की हे जेव्हा एक्सप्रेशन तुम्ही करताय ना तेव्हा आपोआपच सीईटीची तयारी होणार आहे. ओके, आता जसं बघितलं तर मग रोटेशनल डायनामिक्सची एक प्लेलिस्ट मी तयार करेन आज संध्याकाळपर्यंत, मग ऑलरेडी सगळे व्हिडिओ मिळतील तुम्हाला. आणि तसंच होणार आहे या पुढच्या 10-15 दिवसात तुम्हाला प्रचंड व्हिडिओज मिळतील. माझं काम मी कंप्लीट करून ठेवणार आहे. म्हणजे काय माहिती आहे का की या महिन्यात, ह्या 15 दिवसात, 1 महिन्यात म्हणून आपण मी जास्तीच व्हिडिओ अपलोड करून ठेवेन. मग ते व्हिडिओ तुम्हाला बोर्डपर्यंत प्रचंड उपयोगी पडतील. आणि हो, फिजिक्सचे नुसते डेरिव्हेशन्स मी स्टार्ट केलेत, पण नंतर मी न्यूमेरिकल्स घेणारच आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. बरं, आता हे झालं. आता मी तुम्हाला सांगू का, अजून मी तुमच्याकडनं अपेक्षा काय करतोय, आजच्या डेली प्लॅनचं चाललंय बरं का, सगळं लक्षात घ्या. आज तुम्ही परत डेरिव्हेटिव्हचे आणि इंटिग्रेशनचे थेरम करा. मी म्हणतो फक्त डेरिव्हेटिव्हचे करा, काय हरकत नाही. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतोय. डेरिव्हेटिव्हचे 3-4 थेरम आहेत, व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट मी एक्सप्लेन केलेत, ते बघा. हे वाटल्यास राहू दे लक्षात घ्या, त्याला 1-1 तास तुम्हाला द्यायचं नसेल तर, पण हे आजचे व्हिडिओ मात्र तुम्ही बघा. मग तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्यासाठी तुम्ही ते बेल आयकॉनला तर प्रेस करा बाळांनो, लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. हे सगळं झालं. काय सांगा, डेली प्लॅन. आता माझा ऐका, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर एक मला द्यायचं आहे, सर जेई बरोबर सीईटीची कशी तयारी करता येईल याची स्ट्रॅटेजी द्या. स्पष्टपणे सांगतो, पॉसिबल नाही आहे. तुम्ही म्हणाल कसं काय पॉसिबल नाही, तर मी जेईसाठी जर प्रचंड तयारी केली असेल तर मग सीईटी का नाही होणार? होणार की रे बाळांनो, होणार, पण मी पॉसिबल पण नाही म्हणतोय, होणार पण असं का म्हणतोय. एक लक्षात घ्या, तुम्ही स्वतःहून जर केलं तर होणार आहे, पण माझा अनुभव असा सांगतो, टिपिकल एक XYZ अकॅडमी आहे म्हणूया आपण, साताऱ्यातच आहे म्हणूया किंवा पुण्यात आहे म्हणूया आपण, बरं का, आपण कोणाचं नाव घेतलंय का नाही. तर हे सगळेजण काय करतात, तुम्ही आठवा ना, तुम्ही जर जेईची तयारी करत असाल कुठल्या अकॅडमीमध्ये, तर तुम्हाला हेच सांगितलं जातं की तुम्ही हे करूच नका, काय करायची गरज आहे, आपला फोकस जेईवर हवा आहे, आपण जेई क्रॅक करणार, IITला घेणार, चांगली गोष्ट आहे, मिळालंच पाहिजे. पण तिथं असं सांगितलं जातं अकॅडमीजमध्ये, बघा तुम्हाला मान्य आहे का, असं सांगतात ते, कशाला बोर्डचं करताय, काय करायची गरजच नाहीये, आपण जेईचं परफेक्ट केलंय, बोर्डला आरामात 75% मिळून जातात. आरामात कुठलीच गोष्ट मिळत नाही. ऍक्च्युली काय करायचं हेच माहीत नसेल तर कसं काय बोर्ड होईल. मी तुम्हाला माझा गेल्या 10 वर्षाचा अनुभव सांगतोय. लास्ट मोमेंटला माझ्याकडे ह्या अकॅडमीज मधली मुलं येत आहेत. कंडिशन अशी असते, काहीही झालेलं नाहीये, धड जेई पण नाही आणि धड सीईटी पण नाही. आपल्या मराठीतून कसं आहे बघा, तेल पण गेले तूप पण गेले, हाती धुपाटणे राहिले, अशी मुलांची अवस्था होते. मग माझं काय म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या मनानं ठरवा की तुम्हाला कोणत्या एक्झामची तयारी करायची. माझं सरळ म्हणणं आहे, तुम्ही सीईटी वरतीच फोकस करा. कारण गेल्या वर्षीचा माझा अनुभव आहे, सीईटीच्या क्रॅश कोर्सकडे माझ्याकडे हजारो मुलं होती, लक्षात घ्या. पुण्यातली होती, मुंबईतली होती, पुष्कळ ठिकाणची होती, आणि सगळ्यांची अगोदर जेईचीच प्रिपरेशन झाली होती, फिरून परत ते सीईटीकडे आले होते, पण निदान योग्य वेळेत आले, त्यामुळे चांगलं कॉलेज बऱ्याच मुलांना मिळालं. म्हणजे क्रॅश कोर्स मधली कितीतरी मुलं COEP मध्ये आहेत, शेकडो म्हणूया आपण, तेवढेच VJTI मध्ये आहे. खूप आनंद होतो जेव्हा आपल्या एखाद्या स्टुडंटला यश मिळतं. माझी इच्छा आहे महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी माझा स्टुडंट व्हायला पाहिजे.
ओके, प्रत्येकाला एक लक्षात घ्या, मला काय कोणाशी कंपेअर करायचं नाही, पण माझं पण स्वप्न ठराविक जे चांगले युट्यूबर आहेत त्यांच्यासारखंच आहे. तुम्ही आठवा ना, ह्या अकॅडमीज बघा जरा, इकडं तिकडं लाखो रुपये फीज आहेत या अकॅडमीच्या, रिझल्ट पण लागत नाहीये, फ्रस्ट्रेशन ते वेगळंच, अगदी मुलांचा कॉन्फिडन्स घालवत आहेत ते लक्षात घ्या. मग मला काय म्हणायचं, काही हजारात जर मी ते प्रोव्हाइड करत असेल, तुमचं कॉन्फिडन्स वाढवत असेल, क्रॅश कोर्स तुम्हाला मिळणारच आहे लक्षात घ्या. शक्यतो तो इम्पल्स बॅचमधूनच असणार आहे लक्षात घ्या लास्ट मोमेंटला. पण आता पण मी इम्पल्स बॅचवर अगदी म्हणूया उद्यापासूनच केमिस्ट्रीचे सगळे न्यूमेरिकल्स मी कंप्लीट करणार आहे, रिॲक्शन्स पण मी त्याच्यावर घेणार आहे, पण यूट्यूबवर पण मी देतोयच लक्षात घ्या. तिथेही कुठं आपण कमी पडणार नाही आहे लक्षात घ्या. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय तुमच्या लक्षात आला का, की तुम्ही आम्हाला सपोर्ट द्या. ओके, आणि लाईक कॉमेंट, तुमचं प्रत्येक कॉमेंट मी वाचतोय लक्षात घ्या. आता फारच विचित्र कॉमेंट असेल तर मी ते डिलीट नाही, तो युजर्स मी हाईड करतोय लक्षात घ्या. कारण कसं आहे माहिती आहे का, मला माझ्या कुटुंबात सगळ्या चांगल्या गोष्टी हव्या आहेत. तुम्ही म्हणजे माझं परिवार कुटुंबच आहे, तुमचा रिझल्ट म्हणजे माझाच रिझल्ट आहे लक्षात घ्या. अगदी मनापासून बोलतोय मी हे लक्षात घ्या. लास्ट इयर म्हणण्यापेक्षा आयुष्यभर मी असणार आहे यूट्यूबवर. ओके, प्रत्येक मुलाला मदत करायला मी असणार लक्षात घ्या. आणि लास्ट मोमेंटला मला आता असे कॉल येत आहेत की आम्हाला तुमच्याकडे येऊन राहायचंय. बाळांनो, शक्यतो साताऱ्यात तुमची सोय होत असेल, आता माझ्याकडचं हॉस्टेल पॅक आहे लक्षात घ्या ऑलरेडी, तरी पण आपल्या तुमची राहायची सोय असेल होत असेल तर बोर्ड नंतर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. नसेल जमत तर क्रॅश कोर्स असणारच आहे, आणि दिवसभर मी क्रॅश कोर्सच्या मुलांच्यावर एंगेज असतो त्यावेळेस लक्षात घ्या. त्यांच्या प्रत्येक शंकेचं उत्तर देणं आणि पॉसिबल होतं ते होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी एकटा नाही आहे, निशांत सर आहेत, अलगेश सर आहेत, केमिस्ट्रीच्या मॅडम आहेत, आमचा सगळ्यांचा तुम्हाला सपोर्ट असणार आहे. म्हणजे लास्ट मोमेंटला जो क्रॅश कोर्स होईल ना इम्पल्स बॅचमध्ये, तो बेस्ट असणार आहे लक्षात घ्या. योग्य वेळ आला की आम्ही ते डिक्लेअर नक्की करू, पण आत्ताच जर इम्पल्स बॅच जॉईन केली तरी चांगलंच आहे लक्षात घ्या. त्याची पण लिंक मी प्रोव्हाइड करेन. ओके, म्हणजे तुम्ही म्हणाल कधी व्हिडिओ बघू, ते सगळं तुम्हाला जे टॉपिक हवे आहेत ते बघा ना तुम्ही. फिजिक्सचे ऑलमोस्ट सगळे निशांत सरांचे टॉपिक इथं असणार आहेत. तुम्हाला जो येत नाही तेवढंच बघायचं पॉईंट तरी होऊ शकतं. मेन पॉईंट काय बघा, हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण आता सगळ्यात महत्त्वाचं स्वयंशिस्त असणं गरजेचं आहे. हां, काही पॅनिक न होता एका वेळेस एक टॉपिक, एका वेळेस एक सब्जेक्ट, एका वेळेस मनात एक क्वेश्चन पाहिजे. पण सारखं म्हणत आलं ना, अरे बापरे माझं हे राहिले ते राहिले, हे करू ते करू, का कसं होईल काय, मग त्यावेळेस काही होणार नाही. मग तसं नको आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे. मी जेवढं स्टडी प्लॅन प्रोव्हाइड करतोय तेवढं जरी केलं ना तरी पुष्कळ होईल. मग वन शॉर्ट लेक्चरची काही गरज नाही असं मला वाटतंय लक्षात घ्या. छोटे छोटे लेक्चर्स ते कंप्लीट करायचे. मग हे तुमचं मत काय ते पण मला कळवा बरं का, कमेंट बॉक्समध्ये ते पण मला हवं आहे. आणि आता जसं मी हे क्वेश्चन्स घेतले, तुम्ही क्वेश्चन्स द्या मला, मी त्याच्यावरची व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. मग दिवसातून 10-12 जरी व्हिडिओ लागले ना तरी मी तुम्हाला प्रोव्हाइड नक्की करेन लक्षात घ्या. मग मित्रांनो, तुमची साथ राहू दे, मी पण आहे तुमच्याबरोबर. रिझल्ट लावून दाखवूया लक्षात घ्या. पण स्ट्रॅटेजी एक ठरवा, काहीतरी करायचं, ते एकाच वेळेस दोन्ही होणार नाहीये. कारण परत एक्सप्लेन करतो, यातले क्वेश्चन आणि यातले क्वेश्चन टोटली स्वरूप वेगळं असणार आहे. यातले क्वेश्चन 100% लेंदी असणार आहेत, डिफिकल्ट असणार आहेत, कारण तिथं वेळ तुलनेत जास्त आहे. इथले क्वेश्चन ट्रिकी असणार आहेत पण इझी असणार आहेत, ते कमी वेळात होणार आहेत, कॅल्क्युलेशन इझी असणार आहे. मग मला सांगा कशी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांची तयार होईल. इथलं स्ट्रॅटेजी काय असणार आहे, सीडला मला मिनिटाच्या आत एक क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे, पट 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 पट. इथं नाही आहे, थोडा वेळ मिळेल. मग सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत हे लक्षात घ्या. पण बघा, कुठलीच गोष्ट अशक्य नसते, मी या मताचं पण आहे बरं, कारण मी तुमच्या मतांचा पण आदर करतोय. त्यामुळे दोन्ही गोष्टी करायच्या असतील तर माझं म्हणणं आहे, जेही करत असताना सगळे फॉर्म्युले परफेक्ट करा. फिजिक्सचे, मॅथ्स पहिला टेक्स्टबुक कंप्लीट करून मग तिकडं वळा. केमिस्ट्री आपलं पहिला टेक्स्टबुक रिडिंग करा. होऊ शकतं दोन्ही पण. ठीक आहे मित्रांनो, मग खूप ऐकलं तुम्ही माझं बोलणं, धन्यवाद त्याच्याबद्दल तुमचे मनापासून. तुम्हाला बेस्ट ऑफ लक. पुन्हा एकदा धन्यवाद.